गोंयांत लयराई देवीच्या जात्रेचे वारें घोळपाक लागलां। राज्यांतल्या वेगवेगळ्या वाठारांनी लोक देवीचे जात्रे निमतान धोंड जावन पवित्र बाळगितात। वर्सावळी प्रमाण वेळगे सत्तरीचे धोंड समितीन देवी लयराईच्या व्रता सुवाळ्या निमतान सोमारा नाटकां घडोवन हाडलीं। वेगळ्या निमतान सत्यनारायण घातलो, भक्तांनी महाप्रसादाचो लाव घेतलो। सोमारा सुरू जाल्ली ही नाटकां बुधवार मेरेन चलतली। सोमारा अशी बनवा बनवी हे नाटक जालें। उपरांत मंगळारा 3 फूल 1 हाफ हे कोंकणी कॉमेडी नाटक सादर जालें। बुधवारा मोगाचे वाटेर पयशाचो घोटेर हे कोंकणी नाटक सादर जातलें। कोण आहे का घरात? आहे फक्त बिस्किट नाही। तुम्ही आहात ना मग झालं काय? म्हणजे इथं माणसं कुणीतरी आहेत ना मग झालं। मला बिस्किट नको, मी गोड खात पीत नाही। डायबिटीज प्रॉब्लेम बरं झालं चहा वाटला। काय म्हणाले? आपण कोण कुठचे काय ना? अगं केवढे प्रश्न एकदम उत्तर नंतर देतो। आधी मला सांग तू कोण? तुझं नाव काय? मी सुमन। नुसतं सुमन? तुला काही पतीचं नाव आडनाव आहे की नाही? माणसाने त्याचं संपूर्ण नाव सांगायचं। ओळखलंच ना की दाखव। मामा तुम्ही कधी आला? मेला तुझा मामा, गेला तो। अरे मी तुला लहानचं मोठं केलं, तुला अंगा खांद्यावर खेळवलं आणि तू मला न सांगता लग्न केलं। अरे लग्नाच्या बोहल्यावर तरी मामा लागतो हे सुद्धा विसरला। अरे बॉबी किती नजर झाला? अरे बॉबी म्हणजे लग्न नका शिवण आणि चलीच्या घराचं मला बरोबर व्हायचं असा। वाव कुठे लक्ष कळलं काम दिलं झालं मला बरं का चलीची फोकाला गेली। येस आणि मला आपल्या घरात होतं झालं। येस आणि त्याच्या बापा आणि भावाला सांगून झाला। येस राव आम्ही त्याचा सारखं पळून घेता म्हणून। गोवा 365 खातीर सत्तरी वेळगेच्यान समृता खणगांवकर।